नमस्कार, मी साईनाथ गावकर. देवगडमध्ये आंबा बागायतदारांवरती अक्षरशः संकट कोसळलंय. आंबा बागायतदारांसमोर ज्या समस्या उभ्या आहेत या समस्यांवरती शाश्वत स्वरूपाची उपाययोजना होणं हेच त्यावरचं खऱ्या अर्थानं औषध आहे असं म्हणायला हरकत नाहीये. माझ्या सोबतीनं एक युवा आंबा बागायतदार अर्थात संकेत लब्धे आहेत. संकेत, खरं तर आपण दोघेही चांगले मित्र आहोत. मुद्दामून मी तुझी ही प्रतिक्रिया मुलाखत घेण्यासाठी इथपर्यंत तुझ्या बागेमध्ये पोहोचलोय, कारण की तुझा या आंबा क्षेत्रातला अभ्यासही तितकाच तगडा आहे. खरं तर आताच्या घडीला आलेलं संकट, या संकटाकडे नेमकं कसं पाहतोय आणि काय अवस्था आहे नेमकी आंबा बागायतीची? सर्वप्रथम कोकणशाहीचं आभार. तुम्ही माझ्या बागेपर्यंत आलात आणि ही जी काय परिस्थिती झाली आहे त्या संदर्भात माझं काय ते मत आहे ते तुम्ही नोंदवण्यासाठी इथे आलात, त्याबद्दल मी आधी सर्वात प्रथम तुमचे आभार मानतो. सुरुवात अशी झाली की नोव्हेंबरला ज्यावेळी पाऊस जातो, ऑक्टोबर नोव्हेंबरला, त्यावेळी ऑक्टोबर हिट येणं अपेक्षित असतं. यावर्षी तशी परिस्थितीच आली नाही आणि ऑक्टोबर हिट आल्यामुळे झाडं एका वेगळ्या स्ट्रोकमध्ये गेली आणि एवढा मोहराचा फ्लश बाहेर आला की जवळजवळ 90% झाडं जी होती ती पूर्णपणे मोहराने भरून गेली. पण त्याच्यामध्ये असं झालं की थंडी प्रचंड असल्यामुळे नर फुलांचं प्रमाण जास्त झालं. संयुक्त फुलं जी यायला पाहिजेत ती न आली, त्याच्यामुळे जी सेटिंग व्हायला पाहिजे ती झाली नाही. त्याच्यामुळे तो पहिला जो बहर होता तो जवळजवळ 90% फेल गेला. त्याच्यानंतर जो दुसरा टप्पा आला साधारण 15 डिसेंबरच्या दरम्यान, त्याच्यामध्ये साधारण एक 8-10% संयुक्त फुलांचं प्रमाण होतं आणि त्याची सेटिंग पण बऱ्यापैकी झालेली. पण दुर्दैव असं की जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे साधारण 8-9-10 या दरम्यान जे ढगाळ वातावरण तयार झालं, त्या ढगाळ वातावरणाचा एवढा गंभीर परिणाम झाला की सर्व प्रकारच्या किडी आणि त्या किडीनं पोषक असं हवामान तयार झालं आणि तो मोहर आणि त्याच्यासोबत जी असणारी सेटिंग होती ती सर्व सेटिंग नाहीशी झाली. आमच्या याच्यात असा प्रश्न पडला की ही गेलं कुठे, एवढी ती भयानक नैसर्गिक आपत्ती तयार झाली. आणि त्याच्यानंतर जो तिसरा बहर आला, त्या तिसऱ्या बहराला वातावरणामध्ये जे बदल झाले, चढ उतार तापमानातील, खालचं टेम्परेचर वरचं टेम्परेचर आणि मधलं टेम्परेचर जे पोषक टेम्परेचर लागतं ते न झाल्यामुळे थ्रिप्सचा प्रादुर्भाव म्हणजे फुलकिडीचा प्रादुर्भाव एवढा वाढला की तो सगळा मोर झाडावर पूर्णपणे काळवंडून गेला. आणि त्याच्यामुळे ह्या 3 फ्लश म्हणजे आपण मोर येण्याच्या प्रक्रियेला फ्लश म्हणतो, हे तिन्ही फ्लश जवळपास फेल गेले आणि फक्त 2% एवढी सेटिंग शिल्लक राहिलेली आहे. तो जो आता कुठेतरी झालेला आंबा दिसतोय तो या 2% मधला जो शिल्लक राहिलेला आहे तो आंबा आहे. ही जी परिस्थिती आहे ही पहिल्यांदाच अशी आली आहे की वारंवार घडतंय? मी आता माझ्या ह्या व्यवसायात साधारण 20 ते 25 वर्ष आहे. त्याच्यापूर्वी वडील होते आणि त्याच्यात वडिलांच्या पूर्वीची जी पिढी आहे त्याच्यामधले जे काही जाणकार माणसं आहेत ते म्हणतात 100 वर्षामध्ये हे प्रथमच असं घडून आलंय. बरं, 100 वर्षात पहिल्यांदा हे 100 वर्षात हे पहिल्यांदाच घडून आलेलं आहे. आणि अशी परिस्थिती यायची पण आंबे लागायचे, एवढी अशी भयानक परिस्थिती कधीच नव्हती की आंबेच नाहीये किंवा झाडांवर फळच नाहीयेत, अशी परिस्थिती कधीच झाली नव्हती. पण आता संकेत, ह्याच्यावरती नेमकी काय उपाययोजना राबवली गेली पाहिजे? काय तुमचं नेमकं एकूण सर्व आंबा बागायतदारांचं मत? नाही, आता ही जशीच जर दरवर्षी अशीच जर परिस्थिती येत राहिली तर पुढे या व्यवसायात नवीन पिढी किंवा तरुणांनी इकडे येण्याचं प्रमाण कमी होत जाईल. मुळातच आधी कोकणाचे प्रश्न भयानक आहेत, इथे प्रचंड मायग्रेशन आहे आणि नवीन पिढी याने इथे काम करायला बघत नाहीये. मग त्यांच्यासाठी कोरोना नंतरचा जो काल होता हा सुवर्ण काल होता. बरेच जण मुंबईचे छोटे मोठे पगाराचे नोकऱ्या सोडून गावी येऊन बऱ्यापैकी 2 वर्ष स्थिरतावर झाले होते. आणि ह्या 2 वर्षात यंदा आहेच, याच्या मागची जी 2 वर्ष होती त्याच्यामध्ये पण त्यांच्या भविष्याला एक जोरदार फटका बसलेला आहे. आणि यंदा जो बसलेला आहे तो असा आहे की या व्यवसायात एकदा फटका बसला की साधारण 2 वर्ष ती व्यक्ती किंवा तो जो कोण व्यावसायिक आहे तो उभा राहू शकत नाही. एवढं भयानक याचे फटके आहेत, म्हणजे आर्थिक पण येतात आणि मानसिक पण येतात. त्याच्यातून तो सावरणं गरजेचं आहे. आता ह्याच्यावर उपाययोजना म्हटल्या तर आपल्याला थोडंफार निसर्गाची जी रचना आहे त्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. ते काम केलं तर आपण हळूहळू या संकटामधून बाहेर येऊ. एका वेळी शक्य नाहीये. आपल्या ज्या रेग्युलर प्रॅक्टिसेस आहेत त्या हळूहळू राबवून त्यासोबत नैसर्गिक जी काही निसर्गाची रचना आहे त्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. बघा, आता तर खऱ्या अर्थानं मी बऱ्याच आंबा बागायतदारांकडे जातोय, त्यांना भेटतोय
आणि समजून घेतोय, त्यांच्या मागण्या देखील समजून घेतोय. खरं तर काही संघटना देखील या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि त्या संघटनांचं म्हणणं आहे की कुठंतरी कर्जमाफी हवी, थेट जो ऊसाप्रमाणे हमीभाव मिळायला हवा, आंब्याला देखील अशा पद्धतीच्या देखील मागण्या आहेत. पण माझंही म्हणणं आहे की हे सर्व मिळालंच पाहिजे, परंतु शाश्वत स्वरूपाचं. कारण यावर्षी आलं संकट, आता तू बोलल्याप्रमाणे 100 वर्षानंतर पहिल्यांदा हे अनुभव घेतोय, पण हे पुढच्या वर्षी अजून आलं तर मग ह्याच्यावरती नेमकं अशा पद्धतीनं अगोदरच काहीतरी ओळखता यावं म्हणून काही यंत्रणा किंवा काय त्याबाबत काय सांगशील? त्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे, नॅशनल रिसर्च सेंटर फॉर मँगो. म्हणजे खास करून आंब्यासाठी असं संशोधन केंद्र झालं पाहिजे की त्याच्यावर कीड, रोग, त्या व्यतिरिक्त त्या झाडांना लागणारी अन्नद्रव्य, त्या झाडांची जी विज्युअलॉजी, सायकोलॉजी समजून काम करणारी यंत्रणा जर आपल्याकडे उभी झाली. उदाहरण द्यायचं तर पुण्यामध्ये द्राक्षासाठी आहे आणि सोलापूर, सांगोल्यामध्ये डाळिंबासाठी आहे. ह्या दोन्ही पिकांची पण अशीच परिस्थिती झालेली. त्या ठिकाणच्या लोकांनी म्हणा किंवा तिकडच्या जे प्रशासकीय व्यक्ती असतील किंवा त्या ठिकाणचे जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांनी तिथे जोर लावला आणि त्या ठिकाणी ती नॅशनल रिसर्च सेंटर फॉर ग्रेप्स आणि नॅशनल रिसर्च सेंटर फॉर पॉमिग्रेनेट ही दोन्ही पण तिथे मंजूर करून घेतलेली. आज युरोपियन मार्केटमध्ये नाशिक आणि सांगलीची द्राक्ष आणि सोलापूर सांगोला पटल्याचा डाळिंब हा युरोपियन बाजारपेठ आणि जगाची इतर बाजारपेठ त्यांनी काबीज केली आहे. आपला आंबा तर फळांचा राज्य आहे. ह्या राजाला जर राजाचं राजा पण जर टिकून ठेवायचं असेल तर आपल्याला ह्या प्रकारचं संशोधन इथे होणं गरजेचं आहे. कोकण कृषी विद्यापीठाने काम केलं. 20 वर्षापूर्वी त्यांचं काम काय होतं, झाडांची लागवड करून डेव्हलप करून देणे. आता त्याच्या पुढची जी फेज चालू झालेली आहे, म्हणजे पुढचा जो टप्पा चालू झालेला आहे, कीड, रोग किंवा त्या संदर्भात पुढचे येणारे जे प्रश्न, ह्याच्यावर म्हणण्यासारखं विद्यापीठाकडून तेवढं काम होत नाहीये. आपण असं म्हणू शकतो की आम्ही विद्यापीठावर थेट आरोप करतो, पण ही वास्तविक परिस्थिती आहे की आंब्यावर जे लेबल क्लेम औषधं निघायला पाहिजे ती निघालेली नाहीत का, तर त्याचं संशोधन नाही. आता ते जे प्रश्न असतील ते शासन स्तरावरून लोकप्रतिनिधींनी सोडवले पाहिजेत, ही आमची अपेक्षा आहे. आणि हापूस आंब्याचं जे काही जगात जे प्रसिद्धी झालेली आहे ती शाश्वत तशीच राहावी, यासाठी एनआरसी इथे होणं गरजेचं आहे. पण असा एक मागणी होते की कीटकनाशक फवारणी करणारे जे आहेत विक्रेते, फवारणी करणारे विक्रेते, कीटकनाशक विकणारे, तर याने सुद्धा कुठला नफ्याचा वगैरे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवू नये. पण त्यांचा देखील तो एक व्यवसाय आणि हे विक्रेते काही कुठले भारचे नाहीये, हे आपल्याच भागातले आहेत. अर्थात तोही त्यांचा व्यवसायाचा भाग आहे, परंतु कीटकनाशक कुठेतरी ती चुकीची आपण फवारतोय म्हणून हे असं काहीतरी चित्र समोर येतं, असं काही आहे का? हा, हे थोडस आहे. आता विद्यापीठाने जी शिफारस केलेली जी यंत्रणा आहे, म्हणजे त्यांचं जे शेड्यूल दिलेलं आहे, वेळापत्रक दिलेलं आहे, त्याप्रमाणे तसं होत नाही. कारण विद्यापीठाने जी केलेली शिफारस आहे ती लोकांना मान्य नसते. आणि हा व्यवसायाचा एक भाग म्हणा, कीटकनाशक कंपन्या असतील किंवा त्याची विक्री करणारे लोक असतील ते त्या पद्धतीने विक्री करत असतील. पण शेतकऱ्याने पण तेवढं जागरूक राहायला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. प्रयोगशाळेत बनणारी वस्तू ही प्रथम कुठेतरी अप्लाय करून मग ऍप्लिकेशनला दिली जाते. त्याचा बारकाईने अभ्यास शेतकऱ्यांनी केला पाहिजे आणि मग त्याचा वापर केला पाहिजे. नाही तर होतं कसं, आपली शेती आहे साधारण 100 झाडांची, आपलं इकॉनॉमिक जर ठरलेलं नसेल आणि आपण खतावर आणि औषधावरच त्याच्यातला निम्मा पैसा खर्च घालणार असू तर ते आपलं गणित बिघडणार. आणि त्याच्यानंतर मग असा काही प्रसंग आला तर त्या अशा इमर्जन्सीच्या प्रसंगावेळी आपल्याकडे अशा बोंबा मारण्या व्यतिरिक्त काही पर्याय असणार नाही. बरं, आता नेमकी काय म्हणजे मागणी काय राहील आता शासनाकडे? पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, या सर्व मंत्री महोदयांकडे नेमकी काय मागणी? नाही, शासनाने आता ही गंभीर परिस्थिती नाही, नॅचरल कॅलॅमिटी म्हणजे नैसर्गिक आपत्ती आहेच, याचा शास्त्रज्ञ किंवा यांनी जो काय अहवाल पाठवलेला आहे त्या अहवालाचा सकारात्मक अभ्यास करावा. 3 टप्पे पूर्णपणे फेल गेलेले आहेत. 2% ना खर्च निघणार आहेत, ना कामगारांचे पैसे देणं जे काय ते भागणार आहे, आणि पुढची जी काही डेव्हलपमेंट असणार आहे पुढच्या वर्षीची ती पण त्याच्यात शक्य होणार नाही. त्याच्यामुळे शासनाने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करून जी मागणी आहे, हेक्टरी साधारण 5 लाख रुपयाची मागणी केलेली आहे, प्रति झाड 5,000 रुपये. खर्च हे त्याच्यापेक्षा पुढे आहेत, पण मागणी करताना एक काहीतरी ताळतंत्र ठेवायचं असतं. देणाऱ्याला पण ते देताना त्याचा चारी बाजूने विचार करून तो देणाऱ्याला पण ते तसं त्या ह्याच्यात बसवता आलं पाहिजे. त्या हिशोबाने आपण मागणी केली पाहिजे. तशी आम्ही 5 लाखापर्यंत शासनाने द्यावं. आता शासनाने त्यांच्या निकषामध्ये काय बसतंय त्याप्रमाणे त्याचा अभ्यास करून शासनाने शेतकऱ्यांना योग्य ती मदत करावी.
मी मगाशी बोलल्याप्रमाणे ही झाली तात्पुरती स्वरूपाची मदत. अगदी कर्जमाफी असेल किंवा अशा पद्धतीनं तुम्ही जे सांगताय प्रति हेक्टरी 5 लाख रुपयाची भरपाई, हे झालं तात्पुरतं औषध. बरोबर. शाश्वत औषध जर हवं असेल तर पुढे कुठला धोका निर्माण होणार आहे ते अगोदर समजावं, यासाठी एखादं संशोधन केंद्र या देवगडमध्येच स्थापित व्हावं, बरोबर. अशा पद्धतीची देखील मागणी माझ्या समोर येते. बरोबर. त्याबाबत काय? आता प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ल्याचं उपकेंद्र गिरी रामेश्वरला आहे. हो. तिथली जी काही यंत्रणा आहे ती शासनाने स्ट्रॉंग करावी. तिथे शास्त्रज्ञ द्यावेत, त्यांना जो असणारा स्टाफ आहे तो पूर्णपणे द्यावा, आणि तिथे रिसर्चसाठी म्हणजे संशोधनासाठी जे काय गोष्टी लागतात त्या पूर्णपणे पुरवाव्यात. त्या व्यतिरिक्त आमची अशी मागणी आहे की मगाशी जे आपण जे म्हटलं नॅशनल रिसर्च सेंटर, जे नॅशनल रिसर्च सेंटर दिलं तर आपल्या आंबा पिकातल्या ज्या 90% अडचणी आहेत त्या आपल्या आवाक्यात येतील, आणि इथून पुढे आंब्यामध्ये जे अशी जी काय प्रसंग आले, हे जे प्रसंग आले त्या प्रसंगावर आपण बऱ्यापैकी मात मिळू. याच्यात एक संशोधन आणि त्याच्यावर पुढचे उपाय हाच एक शाश्वत पर्याय आहे. या व्यतिरिक्त आपण दरवर्षी औषध विक्रेते किंवा यांच्या नावाने बोंब मारत बसू. निसर्ग दरवर्षी बदलतच जाणार आहे, तो आपल्या हातामध्ये नाही, ते कंट्रोल आपल्या हातामध्ये नाहीये. त्यानुसार आपण सगळ्यांनी अभ्यास करूनच आता पुढची पावले उचलली पाहिजे, तरच याच्यात पुढे शाश्वतता राहील. नाहीतर जशी कोकणामध्ये आज भयानक परिस्थिती झालेली आहे, म्हणजे मायग्रेशन असो किंवा जे काय प्रश्न निर्माण झाले ते तसेच पुढे पुढे होत जातील. आणि ही 1000 हेक्टरवर जी लागवड झालेली आहे, नाही म्हटलं तर देवगडमध्ये साधारण 4500 हेक्टरवर आंबा लागवड आहे, म्हणजे 10,800 एकर होईल. आणि पूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर साधारण एक 10-10,500 हेक्टरवर आंबा लागवड आहे, म्हणजे ही पूर्णपणे अडचणीत येण्याची शक्यता आहे. खरं तर संकेत, शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा लढा दिलेला आहे. खरं तर आताच्या घडीला आंबा बागायतदार एकत्र येणं हीच काळाची गरज होती. हे सर्व होत असताना कुठेतरी आंबा बागायतदारांच्या आडून राजकारण सुद्धा सोयीस्करपणे त्यामध्ये येतंय की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराला देखील पडला, आणि त्यावरती मी लिखाणही केलं. तुला काय वाटतंय, अशा पद्धतीचं राजकारण यावं, राजकारण जिंकावं की प्रत्यक्ष कृती जिंकावी? राजकीय भूमिका या ज्याने त्याने मांडाव्यात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्यावर आपण जास्त या गोष्टीवर चर्चा करणं उचित ठरणार नाही. तो ज्यांचा त्यांचा भाग आहे त्याने त्याच्याकडे बघावं. त्याच्यातून त्यांनी राजकारण करून जर शेतकऱ्यांचं भलं होत असेल तर निश्चितच त्यांनी तो मार्ग निवडावा. आपण त्याच्यावर जास्त बोलणं उचित ठरणार नाही. राजकीय ज्यांचं क्षेत्र आहे त्यांनी त्यामध्ये त्यावर काम करावं. आपण त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही. आणि तो एक या व्यवस्थेचा भाग आहे, ज्याने त्याने त्या भागात त्यांचं काम करावं. पक्ष कुठलाही असो, राजकारण कोणीही करो, फक्त शेतकरी- आंबा बागायतदाराला न्याय मिळाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे. आणि आणि धोरणात्मक निर्णय झाला तुमच्या माध्यमातून एक मांडू इच्छितो की केंद्र सरकारला जी शिफारस केलेली आहे स्वामीनाथन आयोगाची, त्याची जर अंमलबजावणी झाली तर आपले बरेचसे प्रश्न, म्हणजे भारत देशातलेच बरेचसे प्रश्न मार्गी लागतील. आणि हमीभावाचा तुम्ही विषय म्हटला तर आंबा पिकाला हमीभाव देता येणार नाही, तो कॅनिंगला देता येईल. का तर आंबा हे जीवनावश्यक मध्ये मोडत नाही. हमीभाव कुठल्या पिकाला येतो तर जे जीवनावश्यक मध्ये ज्या घटक येतात त्याला हमीभाव देतात. पण कॅनिंगचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये हमीभाव देता येईल. त्यासाठी जर शेतकऱ्यांमार्फत आपण ती मागणी जर जोर लावून धरली, ज्या प्रोसेसिंग करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना जर एक रेट फिक्स करून घेतलं तर ते एक होईल. बाकीचा जो काही विषय आहे तर आता आपल्याकडे हे बाजार समितीमार्फत फ्रूट मार्केट यार्ड होतच आहे. भविष्यात तो प्रश्न आपला निकाली लागेल. वाहतूक व्यवस्था पण आता आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी सुधारते आहे. आता बदल जो आहे तो आपण आपल्या मानसिकतेत आणि संशोधनात्मक वृत्ती इथे वाढली पाहिजेत. हेच आपल्याला पुढचे उत्तर देणारे मार्ग आहेत. एकमेकावर आरोप प्रत्यारोप हे ठीक आहे, काही वेळापुरते ठीक आहेत, पण त्याच्यातून फारसं काय साध्य होणार नाहीये. आणि आपल्याला सुपर पॉवर जर बनायचं असेल तर पहिल्यांदा आपली शेती स्ट्रॉंग केली पाहिजेत. कारण आपली 70% जनता आहे ही आजही शेतीवर अवलंबून आहेत आणि शेती आधारित उद्योग आहेत. त्याच्यावरच आज आपण पुढे जाऊ, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगतो. संकेत, या पूर्ण वेळ चर्चेमध्ये सहभागी झालास त्याबद्दल धन्यवाद देतो. खरं तर आंबा बागायतदार आताच्या घडीला संकटात आहे. अगदी या संकटाच्या समयी माध्यम म्हणून आम्ही त्यांची व्यथा
ही शासनापर्यंत पोहोचवणं, प्रशासनापर्यंत पोहोचवणं हे माध्यम म्हणून, पत्रकार म्हणून आमचं काम आहे. आणि अर्थात तेच कर्तव्य बजावण्यासाठी तुझ्या बागेमध्ये आलो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागांमध्ये गेलोय, फिरतोय, समजून घेतोय आणि ते मांडण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. चर्चेत सहभागी झाला त्याबद्दल. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.